कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। नमस्कार मित्रांनो, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वरी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत, गौरीचं आगमन आहे आज आणि आपण चाललो आहोत गौरी आणण्यासाठी। माझ्या पाठी बघू शकता, माझ्या वाडीतल्या सर्व म्हणजे काकी आहेत आणि बहिणी आहेत।